नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। पालकमंत्री नितेश राणे अधिकाऱ्यावर भडकले। डॉक्टरांअभावी दगावला रुग्ण, सामाजिक संघटना आक्रमक। आणि सार्वजनिक बांधकाम बद्दल फीडबॅक देता येणार। आता पाहूया सविस्तर बातम्या। सिंधुदुर्ग ग्रंथोत्सव सिंधुदुर्ग नगरीत पार पडला, मात्र याच्या नियोजनावरून पालकमंत्री नितेश राणे संतापले। त्यांनी भाषणातही थेट याचा उल्लेख करत नियोजनासाठी जिल्हावासियांची दिलगिरी व्यक्त केली आहे। पाहूया। या ग्रंथोत्सवाच्या या आयोजनाच्या निमित्ताने जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्या सगळ्यांची मनापासून दिलगिरी व्यक्त करेन की आमच्या शासनाच्या जे उद्दिष्ट आहे ते ह्या ग्रंथोत्सवाच्या निमित्ताने निश्चित पद्धतीने सफल झालेलं नाही। कदाचित मी माझा वेळ देण्यामध्ये कमी पडलो असेल। आता राज्याचं अधिवेशन ही सुरू आहे आणि म्हणून नियोजनामध्ये निश्चित पद्धतीने कमी आम्ही पडलेलो आहे। कारण का आमच्या जिल्ह्याचा ग्रंथोत्सव हे अजून पण दर्जेदार झालं असलं पाहिजे असं मानणाऱ्यापैकी मी आहे। आता ह्या आमंत्रण पत्रिकेमध्ये माझ्याबरोबर विशेष अतिथी सन्माननीय नारायण राणे साहेब पण आहेत। आपलं नशीब समजा ते या कार्यक्रमाला आले नाही, नाहीतर माझ्या सकट काय अवस्था झाली असती हे कदाचित जे त्यांना ओळखतात त्यांना चांगल्या पद्धतीने कळलं असतं। आणि म्हणून मी संबंधित जे काय अधिकारी आहेत, ग्रंथालय प्रमुख आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे, त्यांना मी आवर्जून सांगेन की आमच्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीच्या ग्रंथालयाचे कार्यक्रम घेण्याच्या अगोदर जिल्ह्याचा पालकमंत्री कोण आहे याबद्दल थोडी माहिती घेऊन अशा पद्धतीचे कार्यक्रम भविष्यामध्ये तुम्ही आयोजित करावेत हे आवर्जून तुम्हाला या निमित्ताने सांगेन। चुकीच्या पद्धतीने झालेल्या नियोजनावरून पालकमंत्री नितेश राणे यांनी अधिकाऱ्यांना सुनावलंय। नशीब नारायण राणे साहेब आले नाहीत असं म्हणत त्यांनी यापुढे चुका सुधारली जाईल असं आश्वासन दिलंय। आता ह्या आमंत्रण पत्रिकेमध्ये माझ्याबरोबर विशेष अतिथी सन्माननीय नारायण राणे साहेब पण आहेत। आपलं नशीब समजा ते या कार्यक्रमाला आले नाही, नाहीतर माझ्या सकट काय अवस्था झाली असती हे कदाचित जे त्यांना ओळखतात त्यांना चांगल्या पद्धतीने कळलं असतं। आणि म्हणून मी संबंधित जे काय अधिकारी आहेत, ग्रंथालय प्रमुख आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे, त्यांना मी आवर्जून सांगेन की आमच्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीच्या ग्रंथालयाचे कार्यक्रम घेण्याच्या अगोदर जिल्ह्याचा पालकमंत्री कोण आहे याबद्दल थोडी माहिती घेऊन अशा पद्धतीचे कार्यक्रम भविष्यामध्ये तुम्ही आयोजित करावेत हे आवर्जून तुम्हाला या निमित्ताने सांगेन। आम्ही हातचं राखून ठेवणारे नाही आहोत, प्रामाणिक आहोत। आणि आमची अपेक्षा आहे की आमच्या राज्य सरकारने, आमच्या चंद्रकांत दादा पाटीलजीने या खात्याचे मंत्री आहेत, त्यांनी जेव्हा अतिशय चांगला जो आता निर्णय घेतलाय ते जिल्ह्यामध्ये ग्रंथोत्सव झाले पाहिजे, वाचन संस्कृतीला खरं म्हटलं तर पुढाकार आणि प्रोत्साहन दिलं पाहिजे, भावी पिढीला पण वाचण्याची सवय कशी लागेल तेही या ग्रंथोत्सवाकडे येऊन आपल्या आवडीचे पुस्तकं घेऊन गेले पाहिजे या स्तुत्त हेतूने हा खरं म्हटलं तर हा कार्यक्रम आणि ग्रंथोत्सव आयोजित केला असेल। पण आता जे काही गैरसोय आपल्या सगळ्या जणांना झाली असेल त्याबद्दल मी निश्चित पद्धतीने आपली दिलगिरी व्यक्त करेन। सिंधुदुर्गच्या ग्रंथालयाची परिस्थिती बदलणार आहे। नव्या पिढीला वाचनाची आवड निर्माण व्हावी यासाठी डिजिटल ग्रंथालय उभारणार असा शब्दही पालकमंत्री नितेश राणे यांनी दिलाय। सिंधुदुर्ग ग्रंथोत्सवाच्या उद्घाटनावेळी ते बोलत होते। तिथे 63 ग्रंथालय बोललात ना, इमारती आहेत, पण ग्रंथालय टोटल किती असतील? 128 ग्रंथालय आहे। मी त्याच्यातल्या एका ग्रंथालयाचा मी स्वतः अध्यक्ष आहे, कणकवली ग्रंथालयाचा मी शहरातला अध्यक्ष आहे। तिथे जाऊन थोडं बघा, आम्ही त्याच्यातले कसं नीटनेटकापणा आता जरा आणतोय। 100% केलाय काय चांगलं असं नाही, पण नीटनेटकापणा आणतोय। कारण का मला जो काय अनुभव आलाय की वाचक ग्रंथालयापर्यंत आता जात नाही।
तिथे बसून वाचायला बघत नाही. काही जुने जाणकार लोक आहेत, मोठे साहित्यिक पण आहेत. आपण जुन्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की वाचक ग्रंथालयामध्ये जायचे, तासन तास तिथे बसायचे आणि मग जेव्हा आपण त्यांना सांगायचो की बाबा सभासदांची थोडी फी मी 5 रुपये वाढू का, ते स्वतःच बोलायचे ठीक आहे वाढवा, हरकत नाही, कारण इथे सुविधा आम्हाला इथे वाचायला बसायला तरी भेटतं. पण आता जेव्हा आपण वाचकांकडे जातो की बाबा अर्धा पैसा तरी वाढू का, ते लगेच नाही बोलतात. तर कारण आहे की ग्रंथालयाची परिस्थिती तशी नसते, अवस्था पण तशी नसते आणि म्हणूनच आपल्याला कर्मचाऱ्यांचा पगार आणि अन्य हे प्रश्न आपल्यासमोर का उभे राहतात, कारण की आपण ग्रंथालयाची परिस्थिती काळानुसार बदलूच शकलो नाही. मी बाहेरगावी जातो, लंडनला जातो, युरोपमध्ये जातो, वाचक असल्यामुळे आवर्जून त्या ग्रंथालयामध्ये, लंडनच्या लायब्ररीमध्ये गेलेलो आहे, युरोपच्या काही लायब्ररीमध्ये मी आवर्जून जातो आणि त्या लायब्ररीची परिस्थिती बघितल्यानंतर आपल्याला लाज वाटली पाहिजे असे ग्रंथालय आपण आपल्या इकडे तयार केलेलं आहे. आणि म्हणून मी मानतच आहे, माझी तयारीच आहे, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जी काही कामं मी आज हातात घेतलेली आहे त्याच्यामध्ये जिल्ह्याची ग्रंथालयांची परिस्थिती येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला निश्चित पद्धतीने बदललेली दिसेल. हा शब्द तुम्हाला मी इकडे ह्या निमित्ताने देऊन जातो. तुम्ही बघाल टप्प्याटप्प्याने आपल्या ग्रंथालयांमध्ये, म्हणजे इमारती असो, ज्या काय आता पूर्ण यांनी पाण्यात वाचून दाखवलं. आता खुर्च्यापासून टेबलापासून लागत असेल तर आपली परिस्थिती किती वाईट आहे याचं उत्तम उदाहरण आता ग्रंथ उत्सवाच्याच निमित्ताने ऐकायला भेटत आहे. विचार करा, म्हणजे ग्रंथ उत्सवामध्ये खरं म्हटलं तर आपण इकडल्या वाचन संस्कृतीला प्रोत्साहन दिलं पाहिजे, पण आपल्या ग्रंथालयामध्ये साधी टेबलची मागणी अगर आपल्याला करायला लागत असेल तर सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून आपला प्रवास फार लांबचा आहे हे मी आवर्जून आपल्या या निमित्ताने सांगतो. पण मी आपल्याला विश्वास देतो, मी जिल्ह्याचा पालक आहे, पालकमंत्री आहे. मी कसं शासन म्हणून मी आज जबाबदारी स्वीकारली, चूक सुद्धा स्वीकारली, मी दिलगिरी व्यक्त केली, मी काय त्यांचं नाव घेत बसलो नाही. पण शेवटी असतात अशा काही लोक. पण शेवटी मी जेव्हा विचारलं की बाबा खर्च किती झाला ग्रंथ उत्सवाला, परत 1.5 लाख. म्हणजे 1.5 लाख हा माझा आणि तुझा नाही बाबा, जनतेचा आहे. जनतेचे 1.5 लाखातून आपण त्यांच्यासाठी एवढा ग्रंथ उत्सव घेत असल्यामुळे त्याचा थाट पण तेवढाच मोठा असला पाहिजे होता. आणि म्हणून मी आपल्याला विश्वास देतो, आपल्या ग्रंथालयांची परिस्थिती असेल, माझा मानस आहे की आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शासनाकडून पैसे येतीलच, पण एक चांगला दर्जेदार, एक नाही पण दर्जेदार आपण असे डिजिटल लायब्ररी किंवा डिजिटल ग्रंथालय चालू करण्याचे माझे मानस आहे आणि माझी तयारी आहे. मी काही लोकांशी बोलतोय जे आमच्याकडे येऊन डिजिटल ग्रंथालय कसे उभी करू शकतो त्या संदर्भात मला मदत करणार आहे, जेणेकरून तरुण वर्ग असेल. आज बघा तरुण वर्ग त्यांना ग्रंथालयाकडे जायला वाटत पण आहे. तुम्ही त्यांना सांगा की बाबा चल तुला तुझ्या परीक्षेमध्ये 100% पास करतो, तू जाऊन ग्रंथालयामध्ये अभ्यास करत, मला नाहीच बोलणार तो, तुम्हाला तयारीच नाही. कारण का तिथे त्यांना बसण्यासारखं तिथे वातावरण आपण तयार करत नाही. त्यांच्या पण विचारांची चूक नाही. तिथे त्यांनी जाऊन वाचलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, 4 पानं वाचली पाहिजे, तसा विषयच नाही. कारण का सगळे एक तर मोबाईलमध्ये एवढे बिझी आहेत, वरती बघण्याचा सोयच नाही. आणि मोबाईलच्या बाहेर काढून अगर त्यांना तुम्हाला तिथपर्यंत अगर पोचवायचं असेल तर आपले ग्रंथालय पण तेवढेच आकर्षित झाले पाहिजे, तिकडे जाण्याची कारणं वाढली पाहिजे. आता किंडल नावाचे पर्याय आपल्या समोर तयार झालेले आहेत. उपजिल्हा रुग्णालयात तात्काळ हृदयरोग तज्ज्ञ आणि न्यूरोलॉजिस्टचे रिक्त असलेले पद भरण्यात यावं, अन्यथा 24 मार्चला तीव्र आंदोलन करू असा इशारा सामाजिक बांधिलकी आणि युवा रक्तदाता संघटनेच्या माध्यमातून देण्यात आलाय. रुग्णालयात गेली अनेक वर्ष ही 2 पदे रिक्त असल्यामुळे अनेक रुग्णांना आपले प्राण गमवावे लागतात. तारुड येथील युवक सूरज डिचोलकर याच्या मृत्यूनंतर हा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. या पार्श्वभूमीवर आंदोलन करण्यात येणार आहे. याबाबत युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी यांनी इशारा दिलाय. नमस्कार. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये उद्भवणाऱ्या अनेक गंभीर समस्यांबाबत सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान व युवा रक्तदाता संघटना यांच्यामार्फत 20 मार्च रोजी जिल्हाधिकारी, त्याचप्रमाणे शल्यचिकित्सक, पालकमंत्री, त्याचप्रमाणे आपले स्थानिक आमदार यांना निवेदनाद्वारे लक्ष वेधलं होतं. तर या संदर्भात आमच्या संघटनेमार्फत आम्ही जवळपास 2021 पासून बरीच निवेदनं दिली. त्यामध्ये जी रिक्त पदं आहेत ती तातडीने मंजूर करावीत व भरावीत
असं त्यांना आवाहन केलं होतं, पण आजपर्यंत त्याच्यावर दुर्लक्ष केला गेलाय. त्यामुळे बऱ्याच रुग्णांना आपला जीव गमवावा लागलाय. या 2 दिवसापूर्वी घडलेली घटना आहे. तळवडा येथील 30 वर्षीय युवक याचं हार्ट अटॅकने निधन झालं. तर त्याला ज्यावेळी तळवड्यावरून उपजिल्हा रुग्णालयामध्ये घेऊन आले त्यावेळी कॅज्युअलिटीकडे नेत असताना स्ट्रेचरवरतीच तो युवक मृत पावलाय. तर अशा या गंभीर घटना घडत असताना सुद्धा आपलं प्रशासन हे पूर्णपणे झोपी गेलेलं असल्यामुळे त्यांना जाग आणण्यासाठी येत्या उद्याच्या सोमवारी आम्ही तीव्र असं स्वरूपाचं आंदोलन छेडणार आहे. त्यामध्ये आपण सर्व नागरिकांनी, सावंतवाडी तालुक्यातील सर्व नागरिकांनी सहभागी व्हावं व आमच्या संघटनेला व सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान व युवा रक्तदाता संघटना यांच्या मार्फत उभं केलेल्या या लढ्याला आपण उपस्थित राहून हा लढा यशस्वी करण्यासाठी पाठिंबा द्यावा. त्याचप्रमाणे आपल्या सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातील जे महत्वाचं जे म्हणजे आपल्या रुग्णालयाचं जे हृदय आहे म्हणजे काय फिजिशियन, जर फिजिशियनच नसेल म्हणजे हृदयच जर रुग्णालयाला नसेल तर रुग्णालयात चालणार कसं? त्यामुळे सर्वात पहिली आमची महत्वाची मागणी असेल की आपल्या सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाला फिजिशियन द्यावा. फिजिशियन त्यानंतर अनेक अशी पदं आहेत जी रिक्त आहेत, ती पदं तातडीने भरावीत. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष द्यावा. यासाठी उद्या आम्ही तीव्र अशा स्वरूपाचं आंदोलन छेडणार आहोत. त्यामध्ये न्यूरोलॉजिस्ट, त्याचप्रमाणे हृदयरोग तज्ज्ञ, ही जी महत्वाची डॉक्टरांची पदं आहेत ही पदं भरावीत. त्याचप्रमाणे जो सफाईगार लागतो, कटर आहे, हा आपल्या सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाकडे सध्याच्या परिस्थितीमध्ये एकच आहे. तर त्या जागी अजून 2 तरी सफाईगार भरावे, जेणेकरून इमर्जन्सीच्या वेळी कोणत्याही प्रकारचा ह्या रुग्णांना किंवा रुग्णाच्या नातेवाईकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तसेच जर फिजिशियन आला तर आपलं हॉस्पिटल हे सुरळीतपणे 24 तास चालू राहील. यासाठी आम्ही वारंवार शल्यचिकित्सक, त्याचप्रमाणे आरोग्य मंत्री यांचं निवेदनाद्वारे कायम लक्ष वेधत असतो, पण कोणत्याही प्रकारचा याकडे गांभीर्याने विचार केला गेला नसल्यामुळे शासनाला व सरकारला जाग यावी यासाठी असं तीव्र असं स्वरूपाचं आंदोलन उद्या सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये सकाळी 10:30 वाजता युवा रक्तदाता संघटना व सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान व अनेक सामाजिक संघटना ज्या सावंतवाडी तालुक्यामध्ये आज कार्यरत आहेत त्यांच्या मार्फत उद्या आंदोलन छेडण्यात येणार आहे. त्यामध्ये असंख्य युवक, रुग्णांचे नातेवाईक, ज्यांना हा प्रसंग ओढावलेला आहे त्यांनी सर्वांनी यामध्ये सामील व्हावं व हा सर्वसामान्यांचा लढा आहे. ज्या रुग्णांवर असे प्रसंग ओढावलेले असतील हे पुढे ओढावू नये यासाठी सर्व आपण युवकांनी म्हणा किंवा सर्व नागरिकांनी यामध्ये सामील व्हावं. तसेच शल्यचिकित्सक यांनी तातडीने यावर निर्णय घ्यावा आणि ज्या ज्या गोष्टी आपल्या खत्तेरीत असतात त्या तातडीने त्याच्यावर निर्णय व्हावा, जेणेकरून रुग्णाला कोणत्याही प्रकारच्या प्रसंगांना किंवा कोणत्याही प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागणार नाही. यासाठी म्हणून हा उभारलेला लढा आहे. यामध्ये सर्वसामान्य सर्व लोकांनी सामील व्हावं. तसेच आपलं सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय हे मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळे व सावंतवाडी तालुक्यामध्ये अनेक गावं आहेत, जी गावं सगळी सावंतवाडी शहराशी निगडीत आहेत आणि पूर्णपणे डिपेंड हे सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयावर असल्यामुळे रुग्णांची कोणत्याही प्रकारची हेळसांड होता कामा नये. त्याचप्रमाणे मृत्यू झाल्यानंतर सुद्धाही त्या डेड बॉडीची हेळसांड होता कामा नये यासाठी म्हणून उचललेलं एक छोटंसं पाऊल आहे. यासाठी सर्व नागरिकांनी या आमच्या लढ्यामध्ये सामील व्हावं व पाठिंबा द्यावा. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयावरती प्रभारी अधीक्षकांचा भार असल्यामुळे आणि त्यांचा कोणत्याही प्रकारे आपल्या रुग्णालयावरती लक्ष नसल्यामुळे आणि दुर्लक्ष झाल्यामुळे अनेक तक्रारी वारंवार वाढत आहेत. त्यामध्ये रुग्णांची बऱ्या प्रकारे हेळसांड होत आहेत. तर ताबडतोब प्रभारी अधीक्षक जे पद आहे हे शल्यचिकित्सकांनी ताबडतोब अधीक्षक पद कायमस्वरूपी द्यावं, जेणेकरून कोणत्याही समस्यांना तोंड द्यावं लागणार नाही. आणि पूर्णपणे दुर्लक्ष झाल्यामुळे साफसफाई म्हणा किंवा कोणतेही रुग्ण हे रुग्णांना 24 तास डॉक्टरांची सेवा मिळत नसल्यामुळे, त्याचप्रमाणे ओपीडी ही ज्या टायमिंगमध्ये ठरवून दिलेल्या टायमिंगमध्ये होत नसल्यामुळे ग्रामीण विभागातून येणारे जे रुग्ण आहेत त्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. त्यांना येऊन पूर्ण वेळ वाट बघावी लागते, काही वेळा डॉक्टर अवेलेबल नसतात. त्याचप्रमाणे जे आपले प्रभारी अधीक्षक आहेत यांचा पूर्ण रुग्णालयावर दुर्लक्ष झाल्यामुळे दिवसेंदिवस तक्रार ही वाढतच जात असल्यामुळे ताबडतोब यावर शल्यचिकित्सकांनी निर्णय घ्यावा आणि कार्यवाही करावी. सार्वजनिक बांधकामच्या कामाबाबत थेट फीडबॅक तुम्हाला देता येणार आहे. त्यासाठी खास फीडबॅक QR प्रणाली कणकवलीच्या सार्वजनिक बांधकाम कार्यालयात कार्यान्वित करण्यात आली आहे. ही नवी प्रणाली पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते कार्यान्वित करण्यात आली. असा महाराष्ट्रातील पहिलाच उपक्रम सिंधुदुर्गात राबवण्यात आलाय.
आमच्या राज्याचे प्रमुख आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा कारभारात हा पारदर्शक आहे आणि त्याचं प्रतिबिंब तुम्हाला प्रत्येक स्तरावर प्रत्येक आमच्या सरकारी कार्यालयामध्ये त्याचं दिसतं आहे. आज सार्वजनिक बांधकाम कार्यालयामध्ये QR कोडच्या माध्यमातून फीडबॅक मागवणं हे धाडसाचंच काम आहे खरं म्हणलं. यांची जबाबदारी सोपी नसते. लोक छोट्यातल्या छोट्या विषयावर कसं भांडतात याचा अनुभव लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही वर्षानुवर्षे घेतोय. पण तरीही लोकांचा त्रास कमी व्हावा, लोकांचे प्रश्न आमच्यापर्यंत पोचावे ह्यासाठी पुढाकार आमच्या सार्वजनिक बांधकाम सिंधुदुर्गाने घेतलेला आहे. ही अतिशय कौतुकास्पद गोष्ट आहे आणि ह्याचं अनुकरण राज्यातल्या अन्य बांधकाम कार्यालयांनी करावं असं मी आग्रहाने मागणी आमच्या बांधकाम मंत्र्यांकडे करीन. सार्वजनिक बांधकाम विभागाचा कारभार गतिमान आणि पारदर्शक व्हावा यासाठी या ठिकाणी आम्ही QR कोड लावलेला आहे. या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला हा QR कोड स्कॅन करून या सार्वजनिक बांधकाम विभागाचा कारभार गतिमान आणि पारदर्शक करण्याच्या दृष्टिकोनातून त्याच्या अमूल्य सूचना असतील, काही अमूल्य त्याचे अभिप्राय असतील ते इथे त्यांना स्कॅन करून नोंदवण्यात येतील. या महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी ज्यावेळेस मुख्यमंत्रीपदाची सूत्र हातात घेतली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की माझं सरकार गतिमान आणि पारदर्शकरित्या लोकांच्या हितासाठी काम करेल आणि त्यांची वल्गना जी आहे किंवा त्यांची जी घोषणा आहे हे सत्यात आणण्याच्या दृष्टिकोनातून सार्वजनिक बांधकाम विभागाने कणकवलीच्या विभागाने हे टाकलेलं पाऊल आहे असं मी या ठिकाणी आपल्याला विनम्रपणे सांगू इच्छितो. या जिल्ह्याचे पालकमंत्री आदित्यजी राणे वाऱ्यालाही लाजवेल अशा वेगाने ते काम करतात. मग त्यांच्या बरोबरीनं आमचं सार्वजनिक बांधकाम विभाग गतीने त्याचा कारभार झाला पाहिजे अशी या पाठीमागे आमची या विभागाची धारणा आहे. पिकुळे ग्रामस्थ हितवर्धक मंडळ मुंबई आणि धिबांदा नवभारत शिक्षण प्रसारक मंडळ मुंबई संचलित श्री शांतादुर्गा माध्यमिक विद्यालय पिकुळे प्रशालेच्या सुवर्ण महोत्सव कार्यक्रमाचं थाटात उद्घाटन करण्यात आलं. तसेच दिवसभर झालेल्या भरगच्च कार्यक्रमांनी शोभा वाढवली. सुरुवातीला श्री सातेरी केळबाई मंदिरात श्रीफळ ठेवून देवाला गाराणं घालून कार्यक्रमाची सुरुवात झाली. ढोल ताशांच्या गजरात विद्यार्थ्यांच्या लेझिम पथकानं दिंडी यात्रेला सुरुवात केली. विद्यार्थ्यांनी साकारलेल्या वेशभूषेनं दिंडीची शोभा वाढवली होती.
या दिंडी यात्रेत ती भांदा नवभारत शिक्षण प्रसारक मंडळाचे कार्याध्यक्ष डॉक्टर मिलिंद तोरसकर, सचिव रश्मिताई तोरसकर, पिकुळे ग्रामस्थ हितवर्धक मंडळ मुंबईचे अध्यक्ष सावळाराम बापू गवस, सचिव प्रमोद गवस, खजिनदार रमाकांत गवस, मुख्याध्यापक अशोक अंबुलकर, अनंत धुरी, मोहन गवस, श्रीधर गवस, विलास गवस, विद्याधर धुरी, संदीप गवस, पत्रकार रत्नदीप गवस, सुहास देसाई, आपा गवस, अभिजित गवस, पिकुळे सरपंच आपा गवस, तिलकांचन गवस, दोडामार्ग सरपंच संघटनेचे तालुकाध्यक्ष अनिल शेटकर, दीक्षा महालकर तसेच गावातील महिला वर्ग बचत गट, इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येनं या दिंडी यात्रेत सहभागी झाले होते. मंदिराकडून दिंडी पायी चालत श्री शांतादुर्गा माध्यमिक विद्यालयापर्यंत दिंडी यात्रेची समाप्ती झाली. त्यानंतर श्री सत्यनारायण महापूजा आरती करण्यात आली. सायंकाळी 5 वाजता विजयानंद नाईक यांचं शास्त्रीय गायन झालं. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे भोसले नॉलेज सिटीचे संस्थापक अच्युत सावंत भोसले, उद्योजक विवेकानंद नाईक, पिकुळे ग्रामस्थ हितवर्धक मंडळ मुंबईचे अध्यक्ष सावळाराम गवस, सचिव प्रमोद गवस, खजिनदार रमाकांत गवस आदी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रात्री 8 वाजता दोडामार्ग तालुक्यातील प्रसिद्ध कॉमेडी हास्य सम्राट विजय फाले यांची मिमिक्री पार पडली. दादा, उस बिल्डिंग की तारे ऐसी होती हैं या बच्चे अपनी चड्डी लटका करते हैं. आवाज आवडला असेल तर नक्की त्या ठिकाणी टाळ्यांची अपेक्षा करेल. त्यानंतर विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम झाले. श्री सिद्धिविनायक दशावतार नाट्य मंडळ पिकुळे यांचे उदे ग अंबे उदे हा नाट्यप्रयोग पार पडला. कार्यक्रमाला पिकुळे ग्रामस्थ हितवर्धक मंडळ मुंबईचे अध्यक्ष सावळाराम गवस, उद्योजक विवेकानंद नाईक, सरपंच सेवा संघटनेचे तोडामार्ग तालुका अध्यक्ष अनिल शेटकर, माजी सभापती दयानंद धाऊसकर, पिकुळे गावचे सरपंच आपा गवस, तिलकांचन गवस, संदीप गवस, शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष सेजल गवस, माजी मुख्याध्यापक गवस, इतर सर्व शिक्षक, ग्रामस्थ, मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पूर्वा गवस यांनी केलं तर प्रास्ताविक मंडळाचे सचिव प्रमोद गवस यांनी मानले. आभार पूर्वा गवस यांनी मानले. पिकुळे ग्रामस्थ हितवर्धक मंडळ मुंबई, तिभांदा नवभारत शिक्षण प्रसारक मंडळ मुंबई संचलित शांतादुर्गा माध्यमिक विद्यालय पिकुळेचा
50वा सुवर्ण महोत्सवाला सुरुवात झाली आहे. श्री सातेरी केळबाई मंदिरात श्रीफळ ठेवून देवाला गारणं घालून दिंडीला सुरुवात करण्यात आली. ढोल पथक मुलांच्या लेझिम पथकानं मंदिरात जोरदार प्रदर्शन केलं. मोठ्या उत्साहात गावातील मंडळी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शाळेतील विद्यार्थी वेगवेगळ्या वेशभूषेत या दिंडीत सहभागी झाले होते. मंदिरापासून साधारण 2 किलोमीटर अंतर पायी चालत दिंडीची शोभा वाढवली होती. ढोल ताशांच्या गजरात श्री शांतादुर्गा माध्यमिक विद्यालयापर्यंत पायी दिंडीची सांगता करण्यात आली. या दिंडीमध्ये ढोल ताशे, लेझिम, दशावतारामधील कपडे परिधान करून विद्यार्थ्यांनी वेगवेगळी वेशभूषा करून विद्यार्थी दिंडीत सामील झाले होते.
ग्रंथालय संचालनालय मुंबई आणि जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग यांच्या वतीनं सिंधुदुर्ग ग्रंथोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय। हा ग्रंथोत्सव रविवारी 23 आणि 24 मार्चला पत्रकार भवन ओरोस सिंधुदुर्ग नगरी इथं आयोजित करण्यात आलाय। या ग्रंथोत्सवाचं उद्घाटन पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते होणार आहे। या ग्रंथोत्सवानिमित्त ओरोस फाटा येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून आणि श्रीफळ वाढून ग्रंथदिंडीची सुरुवात ओरोस सरपंच मुरमुरे, उपसरपंच अमोल मालवणकर, सहाय्यक ग्रंथपाल संचालक प्रशांत पाटील, जिल्हा ग्रंथालय अधिकारी सचिन हजारे, किशोर कांबळे, जिल्हा ग्रंथालय संघ अध्यक्ष मंगेश मस्के, उपाध्यक्ष धाकू तानावडे, कार्यवाह राजन पांचाळ, सहकार्यवाह महेश गोवलेकर तसेच जिल्ह्यातील ग्रंथालय अध्यक्ष, कर्मचारी, ग्रंथप्रेमी यांच्या उपस्थितीत करण्यात आलं। आपल्या ओरोसच्या सरपंच आशाबाबा मॅडम तसेच उपसरपंच बालकपूर आपल्याला उपस्थित आहेत। तर जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयातर्फे ग्रंथालय संचालक श्री गाडेकर सरांना यांना मी विनंती करतो की आपण सन्मानचिन्ह देऊ लिहिलेचं स्वागत जरा
अभिनेता सुशांत सिंग राजपूत मृत्यू प्रकरणात सीबीआयनं कोर्टात क्लोजर रिपोर्ट सादर केलाय. सुशांतचा संशयास्पद मृत्यू झाल्यानं या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे सोपवण्यात आला होता. सीबीआयचा तपास आता पूर्ण झालाय. सीबीआयनं अभिनेत्याच्या मृत्यूबाबत क्लोजर रिपोर्ट सादर केलाय. सुशांतच्या मृत्यूनंतर जवळपास 5 वर्षांनी न्यायालयात क्लोजर रिपोर्ट दाखल करण्यात आलाय. ही आत्महत्याच असल्याचं रिपोर्टमध्ये नमूद करण्यात आलंय. तर या प्रकरणी रिया चक्रवर्तीला क्लीन चिट मिळाली आहे. पुराव्याअभावी सीबीआयनं हे प्रकरण बंद केल्याचं वृत्त आहे. सुशांत सिंह राजपूतचा 14 जून 2020ला संशयास्पद मृत्यू झाला होता. त्यावेळी तो 34 वर्षांचा होता. त्याच्या राहत्या घरी त्याचा मृतदेह आढळल्यानं एकच खळबळ उडाली होती. या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेता तत्कालीन सरकार प्रकरणाचा तपास सीबीआयकडे सोपवला होता. यानंतर सुशांतच्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये त्याचा मृत्यू श्वास कोंडल्यानं झाला असल्याचं नमूद करण्यात आलं होतं. सुशांत सिंग राजपूत प्रकरणात मोठ्या चौकशीअंती 5 वर्षांनंतर सीबीआयनं आता न्यायालयात क्लोजर रिपोर्ट दाखल केलाय. अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की 2 प्रकरणात क्लोजर रिपोर्ट दाखल करण्यात आलेत. एक अभिनेत्याच्या वडिलांनी रिया चक्रवर्तीवर केलेल्या आरोपाबद्दल आहे आणि दुसरं रियानं अभिनेत्याच्या कुटुंबांवर केलेल्या आरोपांबद्दल आहे. ऑगस्ट 2020 मध्ये सीबीआयनं बिहार पोलिसांकडून हे प्रकरण ताब्यात घेतलं. सूत्रांच्या माहितीनुसार 4 वर्षांहून अधिक काळ लोटल्यानंतरही सीबीआयला अभिनेत्याला आत्महत्या करण्यास भाग पाडल्याचा कोणताही ठोस पुरावा मिळाला नाही. त्यामुळे सीबीआयनं हा क्लोजर रिपोर्ट दाखल केला आणि अभिनेत्री रिया आणि तिच्या कुटुंबाला क्लीन चिट दिली आहे. सिंधुदुर्ग ग्रंथोत्सवाचं उद्घाटन पालकमंत्री नितेश राणेंच्या हस्ते झालं. यावेळी पुस्तकांच्या स्टॉलसाठी निवडलेल्या जागेवरून पालकमंत्री संतापले. याचा जाब त्यांनी अधिकाऱ्यांना विचारला. पाहुयात नेमकं काय घडलं. ही जागा अशी कशी निवडली एकदम कोपऱ्यात? लोक हे बघा इथे चाललंय, इथे तुम्ही जागा निवडली आहे. विचारायला माहिती दिली तुम्ही पालकमंत्री म्हणून असा कार्यक्रम घेतो. कोणाकडे कोण जाऊ? पण मला संपर्क करायला पाहिजे ना तुम्ही. जीवन अतिशय चुकीचं आहे. जरा बोलू द्या. वाटत येणार कशी वाटताना इथे यायचं सोय काय जागा शहरामध्ये घेतो. इथे वाटत उभं राहण्यासाठी काय जागा आहे सोय? हे काय घेतलेलं आहे असं इथे? तुम्ही यांच्याशी तरी चर्चा केली आहे का कलेक्टरांची? मग अडचणी येत आहे तुम्ही याच्यानंतर. तुम्ही काय गप्पा नाही बसणार या बाबतीमध्ये. 1.5 लाख शासनाच्या तुम्ही जनतेला 1.5 लाख पैसा खर्च केलेला आहे. हे कसं चालणार? आजचा शेवटचा दिवस आहे. मग त्याच्याबद्दल काय करणार? मग ग्रंथोत्सवाचं नियोजन चुकलं असं थेट जिल्हाधिकारी अनिल पाटील यांनी व्यासपीठावरूनच सुनावलं. सिंधुदुर्ग ग्रंथोत्सवाचं उद्घाटन पार पडलं त्यावेळी ते बोलत होते. केलेलं आहे प्रदर्शनाचं, परंतु ग्रंथ प्रदर्शन करताना आपण लोकांपर्यंत कसं पोहोचणार हे बघायला पाहिजे होतं. थोडंसं नियोजन चुकलेलं दिसतं मला. हरकत नाही, पुढच्या वेळी आपल्याला दुरुस्त करता येईल. पुस्तकं आपली खरी मित्र आहेत. खरं तर पुस्तकांना आपण कुठे घेऊन जाऊ शकतो. पुस्तकामुळे आपला चांगला वेळ जात असतो. पुस्तकामुळे माहिती मिळते आपल्याला. त्या पुस्तकाबरोबर आपण मैत्री केली पाहिजे आणि त्या अनुषंगाने आपण ही चळवळ जी आहे ही लोकाभिमुख किंवा लोकांपर्यंत कशी जाईल अशा पद्धतीनं जर कार्य केलं तर मला वाटतं की ह्या आपल्या ग्रंथ म्हणजे महोत्सवाचा खरीच झाला असं मला वाटतं. खूप वेळ झालेला आहे, मी फार बोलणार नाही, परंतु पुस्तकांच्या सारखा कुठलाच मित्र नसतो आपल्याकडे. हे जर असं लक्षात ठेवलं आपण तर मला वाटतं की आपण या आजच्या दिवसात काहीतरी घेऊन गेलो घरी असं वाटेल मला. आणि आपल्या लायब्ररीज ज्या आपल्या आहेत आता ग्रंथालय आहेत ते पुस्तकं जे आपल्याकडे आहेत त्या पुस्तकांचं आपल्याला आता हल्ली वाचक कमी झाल्याचं लोकांना वारंवार वाटतं. परंतु वेगळ्या स्वरूपामध्ये किंडल स्वरूप आहे किंवा ऑनलाईन स्वरूपामध्ये डिजिटल फॉर्ममध्ये आपल्याला जर हे काय त्यांना उपलब्ध करून देता आल्या पुस्तकांच्या प्रती तर मला वाटतं त्याचा उपयोग लोकांसाठी होईल, मुलांनाही होईल, उपयोग होईल त्याचा. आणि मग ही वाचन संस्कृती आहे ती कायम चालू राहील.
मला इथं बोलवलं, बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आयोगाचा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. ग्रंथालय संचालनालय मुंबई आणि जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग यांच्या वतीनं सिंधुदुर्ग ग्रंथोत्सव 2024चं आयोजन करण्यात आलंय. याचं उद्घाटन पालकमंत्री नितेश राणेंच्या हस्ते पार पडलं. यावेळी व्यासपीठावर जिल्हाधिकारी अनिल पाटील, पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी उपस्थित होते. पाहुयात तो क्षण. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. पालकमंत्री नितेश राणे अधिकाऱ्यावर भडकले. डॉक्टरांअभावी दगावला रुग्ण, सामाजिक संघटना आक्रमक. आणि सार्वजनिक बांधकाम बद्दल फीडबॅक देता येणार. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. धन्यवाद.